वडार समाजाचे आराध्य दैवत असलेल्या हनुमान म्हणजेच बजरंग बली देवताची सोलापूर शहराच्या मध्यवर्ती म्हणजेच वडार समाजातील मड्डी वस्ती या ठिकाणी 51 फूट उंच मूर्तीची साकारण्यात आली असून लवकरच या मूर्तीचे अनावरण देखील सोहळा देखील होणार आहे. या अनावरण सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासहित राज्यातील अनेक मंत्री पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये होणार असल्याने वडार समाजाच्या संस्थापक अध्यक्ष विजय चौगुले यांनी ही माहिती दिली आहे. तसेच पुढे असेही म्हणाले की प्रत्येक वर्षी हनुमान जयंतीसह विविध शुभमुहूर्तावर अनेक धार्मिक कार्यक्रम या संघटनेचे मेळावे घेऊन वडार समाजाला संघटित करण्याबरोबरच त्यांच्यात जागृती निर्माण करण्याचा देखील प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तसेच यावेळी मी वडार महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष शंकर चौगुले, माजी नगरसेवक विनायक विटकर, खान संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, लातूर जिल्हा अध्यक्ष शिवाजी चव्हाण, विष्णू मुदळकर, तुळजापूर तालुका अध्यक्ष लक्ष्मण चौगुले, अरुण चौगुले, राजू चौगुले, शंकर चौगुले, रवी शिंदे, बालाजी निंबाळकर, दीपक जाधव, दिलीप भांडेकर, अरविंद शिंदे, दत्ता विटकर, अनिल चौगुले, विष्णू चौगुले यांच्यासह समाजातील सर्व आजी माजी पदाधिकारी व वडा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील वडार समाजाच्या वतीने आज सोलापुरामध्ये सर्वांच्या एकोप्याने आणि सर्वांच्या मोठ्या शक्तीच्या ह्याच्याने आम्ही या ठिकाणी हा बजरंगीचा पुतळा या ठिकाणी उभा करण्याचा आम्ही वडार समाजाच्या वतीने मनोदय व्यक्त केला होता. गेल्या वेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब असताना आणि आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या वडार समाजाच्या मेळाव्याला आले होते आणि त्यांनी त्यावेळेस मान्यता उपमान्यता दिलेली होती कुठल्या परिस्थितीत येते तुमच्या बजरंगबलीच्या पुतळ्याला आमच्या सहकार्य असेल आणि त्याच माध्यमातून आता त्यांच्या सहकार्याने आता पुतळा आम्ही तयार केलेला आहे आणि याचं लवकरच यथोस्थान पूजा अर्चा करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते आम्ही याचं अनावरण करणार आहोत.